जेव्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात जातो, निसर्गाला भेटतो, त्याच्याशी एकरूप होतो, त्याच्या संवेदना जाणून घेतो, तेव्हा आपल्याला त्याच्या भावना समजतात, त्याचे शब्द सुचतात. असेच काही सुचलेले शब्द तुम्हाला मी ऐकू इच्छितो. ऐकावं. रान माझं र रान माझं, रान माझं र रान माझं, शेतातलं प्रत्येक पान माझं. जेव्हा पाहतो मी या माती अन पानामध्ये, दिसतो मला शुद्ध भाव यांच्या मनामध्ये. याला नाहीत नाती गोती, मागित नाहीत कोणाला पैशाची पोती. शेतकरी आणि तमाम जगाला पोसते ही उदराची माती. पिढ्यानपिढ्या जगवण्याची पुण्याई आहे तिच्या माथी. गड्या हो, कशाला फिरता पुणे मुंबई व्यर्थ, खरं तर शेतीवाडी गावगाडा हेच आपलं तीर्थ. करून गावचा विकास येईल माझ्या तीर्थाला अर्थ, मग वाटेल प्रत्येक गावकऱ्याला अभिमान सार्थ. आणि मग पुन्हा सांगू, पुणे मुंबई आहे व्यर्थ. गावात आहे माझ्या प्रसन्न शुद्ध स्वच्छंदी हवा. दिवसभर राबणारा कष्टकरी म्हणतो, कशाला जॉगिंगला जावा. आपल्या मातीतलं आपलं पिकवलेलं सेंद्रिय खावा आणि गले लट्ट तंदुरुस्त राहावा. कशाला डॉक्टर तरी पाहावा. निरोगी आयुष्याचा मंत्र शिकवते माझे शेतीचे तंत्र. पिढ्यानपिढ्या जी जपली नाती, होती सोबतीला माती, म्हणून जगल्या पिढ्या साथी. म्हणून सरकार मायबाप हो, तुम्ही करा हो कितीही औद्योगिक क्रांती, पण आधी लक्षात ठेवा शेतकऱ्याची शांती. लक्षात ठेवा हो शेतकऱ्याची शांती. मायबाप हो, तुम्ही म्हणता ह्याला चावण त्याला पाव, तुम्ही म्हणता ह्याला चावण त्याला पाव, पण या राजकारणात कधी मिळणार हो शेतकऱ्याच्या मालाला भाव. कधी मिळणार हो शेतकऱ्याच्या मालाला